भारतीय जनता पार्टीतर्फे दक्षिण नागपूर येथे वाढीव इलेक्ट्रिक बिलाविरुद्ध जनाक्रोश. अधीक्षक अभियंता यांना निवेदन. भारतीय जनता पार्टी दक्षिण नागपूरच्या वतीने महाराष्ट्र शासनाने पाठवलेल्या वाढीव विद्युत बिलाविरुद्ध निदर्शन व जनआंदोलन करून MSEB कार्यालय तुकडोजी पुतळा चौक येथील समीर टेकाडे अधीक्षक अभियंता यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दक्षिण नागपूरचे अध्यक्ष देवेंद्र दस्तुरे, माजी अध्यक्ष संजू ठाकरे, दक्षिण नागपूरचे आमदार मोहन मते, नगरसेवक राजेंद्र सोनकुसरे, मंगला खेकरे, प्रवीण ठाकरे तसेच भाजपा पदाधिकारी, महिला मोर्चा, युवा मोर्चा तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लॉकडाऊनमध्ये सर्वांचे काम बंद होते आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्र सरकारने 3 महिन्याचे एकत्रित बिल देऊन सामान्य जनतेच्या डोक्यावरील बिलाचे ओझे वाढवले. साधारण व्यक्तीला 20 ते 30 हजार असे बिल पाठवण्यात आले. अशा वेळेस त्या कुटुंबाने स्वतःचे पोट भरावे की विजेचे बिल भरावे असा प्रश्न जनतेसमोर निर्माण झाला आहे. काही लोकांना नियमित बिल भरून सुद्धा 3 महिन्याचे बिल लागून आले आहे. म्हणून जनतेमध्ये आक्रोश निर्माण झाला आहे आणि म्हणूनच आज जनतेने रस्त्यावर येऊन महाराष्ट्र सरकार विरोधात आंदोलन केले. त्यांनी भरलं नाही तरी त्यांचे कापलं जर असेल तुम्हाला वाटतं आम्हाला सांगा, परंतु लोकांना बिल भरून एवढं